एकॉर्न वुडपॅकर म्हणजे सुतार पक्षी. हे पक्षी झाडांना छिद्र पाडून स्वादिष्ट एकॉर्न नट साठवून ठेवत असतात. ते असं का करत असतील तर चला जाणून घेऊयात. एकॉर्न नट्स हे प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स आणि इतर मिनरल्सने भरलेले असतात. हिवाळ्यात अन्नाची कमतरता भासू नये म्हणून ते आपल्या चोचीने कोरड्या झाडांमध्ये नटच्या आकाराचे छिद्र तयार करतात आणि त्यामध्ये हे नट साठवून ठेवतात. मग हिवाळ्यात ते खाऊन आपले पोट भरतात. हे पक्षी अतिशय सामाजिक आहेत. त्यामुळे अशा परिस्थितीत ते एकत्रितपणे नट गोळा करतात आणि नंतर ते न भांडता प्रामाणिकपणे वाटून खातात.